नमस्कार मंडळी, मी आज सेंट्रल लंडनमध्ये गाडीचा तुम्ही लोगो बघा. तुमका माहीत असताना एक कुठची गाडी आहे, सगळ्यात महाग गाडी आहे. थोडीशी जुनी 2 करोडपासून चालू होता आणि थोडी महाग म्हणजे लेटेस्ट मॉडेल 5 ते 6 करोड आणि त्याच्यापेक्षा पण महाग असताना. तर मी आता तुमका दाखवत आहे. म्हाका वाटतं हाय सर काय दिसतं ना तिनं असं माहीत नाही, पण हे असं अशी दिसतं. लेटेस्ट मॉडेल असा मस्त. अजून हां आता आपण कारण हे असं यांचं लेटेस्ट मॉडेल मागचा दिसतं ना तुमका, पण एकदम प्रॉपर दिसायचं असा. तर मला वाटतं आय थिंक सॉरी हां असा इथून तुमका दिसतलं. या मॉडेल असं लेटेस्ट मॉडेल आहे याच्यामध्ये. आणि या दुकानाचं नाव असा लॅम्बोर्गिनी लंडन. आणि आता दुसरी गाडी असा ती पण मी तुमका दाखवत आहे. तर ऑफिशियल डीलर असा ह्यो विकता. आता ही दुसरी एक असा. तर मी असा दाखवत आहे म्हणजे तुमका ते गाडी दिसतले. टायरवर त्यांचं मध्ये लोगो असा. ह्या इथून असा दाखवलं आहे तरच तुमका दिसताला व्यवस्थित, म्हणून मी असं दाखवतो. अशी गाडी असते. हे लेटेस्ट मॉडेल असतं आहे सर. अजून एक पुढे त्यांचं शोरूम असा. आम्ही थंय गेल्यावर तुमका दाखवतो आहे. ते जास्त क्लिअर नसा कारण आता बंद झालेलं असं आहे सर. आता ह्याचा मागचा भाग तुमका मी दाखवते. मागे पण गाडी असं पण ते दिसतली नाही. हे असं दिसतं ना. सगळे लोक येतात आणि फोटो काढतात, बघून जातात, कारण लेटेस्ट मॉडेल बघूक मिळतात. तर मी अशी आशा करते की तुमका आवडतं ना. अरे बापरे.